प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने एक सभा को संबोधित करते हुए उद्धव ठाकरे पर वक्तव्य किया था। प्रधानमंत्री ने इस वक्तव्य पर अपनी प्रतिक्रिया देते हुए कांग्रेस के प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ने कहा कि ये वक्तव्य हास्यास्पद है। नरेंद्र मोदी प्रधानमंत्री है, उन्होंने ऐसे वक्तव्य नहीं करना चाहिए। हास्यास्पद है, आता बाळासाहेबांना वरतून आणावं लागेल, उद्धव ठाकरे साहेबांचं DNA तपासावं लागेल, काय कुठला विषय प्रधानमंत्र्यांनी कसं बोलावं हे आता आम्ही सांगावं असं मला वाटत नाही। इतक्या खालच्या दर्जावर समजा नरेंद्र मोदी आपलं भाषण करत असेल ते देशाला काय संदेश देऊ शकतात? तुम्ही झोली लेके आहे ते झोली लेके जाएंगे असं म्हणत नव्हतात, झोली लेके आहे झोली भरके लेके जाऊंगा अशी जी तुमची कहाणी होती ती आपण सांगावी, पण कोणाच्या वडिलांच्याबद्दल कोणाच्या मुलांच्याबद्दल या लेवलवर जाऊन आक्षेप घेणं हे खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी म्हणून ठीक आहे पण प्रधानमंत्री म्हणून तुमच्यासाठी हे ठीक नाही आहे। आणि हे महाराष्ट्रातली परंपरा नाही आहे आणि या महाराष्ट्राच्या परंपरेला नरेंद्र मोदी गालबोट लावतात आहेत हे या ठिकाणी आम्हाला म्हणावं लागेल।